सोडा. ढिलं सोड माय काय. बोटांमध्ये खूप स्टिफनेस राहते, तर तो थोडं हळू करावे, कारण की माझंही थोडंसं आलं होतं मागे. आणि चालताना पण चक्कर येते ना, असं गरगरतं. हो. माझा आधार आहे केला होता अल्बो हे डाऊन करा ना. हां हां हळूहळू 2 मिनिट. इथून सुरुवात झाली. ठीक आहे.
मग हे असं. आणि आता जे दुखणं आहे ना हे सर्वायकलचं आहे. बघा इथे हा कसं पूर्ण हम्प निघालेला आहे, ठीक आहे. आणि ही जागा पूर्ण कडक झाली आहे, एकदम दगडासारखी झालेली आहे. दीर्घ लांब श्वास घ्या मॅम, सोडा, पुन्हा बस, पुन्हा पुन्हा घ्या, पुन्हा लांब श्वास घ्या, पुन्हा पुन्हा सोडा, पुन्हा पुन्हा दीर्घ लांब श्वास घ्या, सोडा, पुन्हा पुन्हा घ्या, या, सोडा, पुन्हा पुन्हा घ्या, पुन्हा पुन्हा लांब श्वास घ्या. आता खूपच कडक आहे. यूज करा. जास्त प्रेशर नाही वाटत आहे ना? हां बरोबर आहे ना? पुन्हा